नमस्कार, हाय, हॅलो, कसे आहात सगळे? मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. बाजारात खूप छान गाजर येऊ लागले आहेत, सो मी विचार केला की आज आपण झटपट होणारं इन्स्टंट असं गाजराचं लोणचं करूया. हे लोणचं फार झटपट होतं, काही पूर्वतयारी करायची गरज नाहीये आणि हे चपाती भाकरी बरोबर तर उत्तम लागतंच, पण मुलांना टिफिनमध्ये द्यायला सुद्धा आपण हे वापरू शकतो. किंवा कधी आपल्याकडे खिचडी असेल, पुलाव असेल तर त्याबरोबर पण हे तोंडी लावायला लोणचं खूप भन्नाट लागतं. तर चला हे गाजराचं लोणचं कसं करायचं आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य लागतात ते बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर गाजराचं इन्स्टंट लोणचं करण्यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहेत गाजर. इथे साधारण मी 1/2 किलो गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत आणि त्याचे असे लांब असे काप केलेले आहेत. याचे लांबचट काप तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला बारीक तुकडे करून घ्यायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजर कट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी अर्धा कप राईचं तेल घेतलेलं आहे. राईचं तेल घेणं गरजेचं आहे कारण त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो लोणच्यामध्ये. त्याच्यानंतर अर्धा कप इथे मी प्लेन व्हाईट विनेगर घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे साधारण 4 ते 5 टेबलस्पून मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार गूळ घेतलेला आहे. इथे काही खडे मसाले मी घेतलेले आहेत, मोठी वेलची, छोटी वेलची, लवंग आणि काळी. Don't leave me here high and dry. Oh.
खूप छान फ्लेवर येतो ह्याच्यामध्ये। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हिंग घालून घ्यायचं आहे, ते देखील व्यवस्थित मिक्स करूया। त्याच्यानंतर हे जे गाजराचे तुकडे जे आपण फॅन खाली वाळवून घेतले होते आणि कापडाच्या साह्याने पुसून घेतले होते ते देखील आपल्याला घालायचे आहेत आणि व्यवस्थित तेलामध्ये हे मिक्स करून घेऊया। साधारण 2 ते 3 मिनिटं हे गाजराचे तुकडे परतून झाल्यावर आपण याच्यामध्ये हाफ कप विनेगर घालणार आहोत। भाज्यांचं कुठलंही लोणचं करणार असाल तर विनेगर घालणं खूप गरजेचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यातच आपण गूळ घालून घेणार आहोत। विनेगरचा आंबटपणा, गुळाचा गोडवा अशामुळे हे लोणचं जे आहे ते एकदम असं आंबट गोड होणार आहे। सो संपूर्ण गूळ वितळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया। सो गूळ छान व्यवस्थित वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता या स्टेजला आपल्याला काही मसाले घालायचे आहेत। सर्वप्रथम आपण जो वाटून घेतलेला मसाला होता तो घालणार आहोत। त्याच्यानंतर हळद घालणार आहोत, काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत। त्याच्यानंतर ही जी डाळ आहे मोहरीची डाळ ती घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। आणि आता जसं जसं हे मिश्रण शिजणार आहे हे थोडं थिक होणार आहे। सो आपल्याला एक अशी थिक कन्सिस्टन्सी येईपर्यंत हे मिक्सचर जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता कलर देखील खूप सुंदर आलेला आहे लोणच्याला। सो आता हे थिक होईपर्यंत, हे मिश्रण थिक होईपर्यंत आपण शिजवून घेऊया। सो साधारण इथे 5 ते 6 मिनिटं मंद गॅसवर मी हे लोणचं शिजवून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता खूप छान कन्सिस्टन्सी आलेली आहे। आपल्याला पूर्णपणे गाजराचे तुकडे मऊ करायचे नाहीयेत, थोडे ते दाताखाली आले तर खूप छान लागणार आहेत। तर तुम्ही बघू शकता दिसायला खूप चटपटीत आणि कलरला पण इतकं सुंदर दिसतंय हे लोणचं। सो हे लोणचं रेडी आहे। जास्त आटवायचं नाहीये कारण जसं हे मिश्रण थंड होईल ते अजून थोडंसं घट्ट होणार आहे। सो या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि हे व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे आणि मग एक छान काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला हे खाता येईल। हे लोणचं व्यवस्थित टिकतं, पण जेव्हा तुम्ही लोणचं काढणार तेव्हा एकदम सुक्या चमच्यानी हे लोणचं आपल्याला काढून घ्यायचं आहे। सो अशा प्रकारे हे लोणचं आपलं रेडी आहे। सो आता आपण हे सर्व करून घेऊया। तर बघितलं मित्रांनो, आपलं हे गाजराचं झटपट लोणचं रेडी झालेलं आहे। तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करून बघा आणि त्याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे बेल आयकन येईल, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर मी अशी इंटरेस्टिंग रेसिपी जेव्हा अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करणार। अधिक अपडेट्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करू शकता, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। तर चला आता वेळ झाली तुमचा निरोप घ्यायची। पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये। तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, पौष्टिक खा आणि खुश रहा। धन्यवाद।